विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। जसं कसं तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं असेल की आता जेई आणि नीटच्या डेट डिक्लेअर झालेत। हा बघा, ते काय टेंटेटिव्ह टाइम टेबल नाही आहे बरं का, फिक्स डेट आहे, लक्षात घ्या। मग जेई साठी कुठल्या डेट्स मिळाल्यात आपल्याला? 18 जुलै ते 23 जुलै। ओके, जवळजवळ 6 दिवस ती एक्झाम चालणार आहे। त्याच्यानंतर एक 23 नंतर 24-25 2 दिवसाचा गॅप आहे। ओके, आणि 2 दिवसाच्या गॅप नंतर नीटची एक्झाम आहे। ओके, ती आहे 26 जुलैला। नीट तुम्हाला माहित आहे, ओके, ऑफलाईन एक्झाम आहे, त्यामुळे ती एका दिवसात कंडक्ट करणं शक्य आहे। पण जेई तुम्हाला माहिती आहे, जेई कसं आहे लक्षात घ्या, ऑनलाईन एक्झाम आहे। ओके, त्यामुळे किती दिवस चालणार आहे? 6 दिवस चालणार आहे। आता काय करायचं बघा, आपल्याला आपण थोडंसं पाठीमागच्या वर्षी जाऊया। गेल्या वर्षी मी आता जस्ट गुगलवर सर्च केलं की महाराष्ट्रातून किती स्टुडंट अपियर झालेत या वर्षी। तर यावर्षीचा डाटा तर काय मिळाला नाही, पण गेल्या वर्षी 1,10,000 मुलं अपियर झाले होते, की जो हायेस्ट नंबर होता। तर आपल्या खालोखाल उत्तर प्रदेश आणि बाकीचे राज्य होते म्हणूया आपण, म्हणजे सगळ्यात जास्त अपियर मुलं जेईला होतात महाराष्ट्रातूनच। आपण एक कन्सिडर करूया, 1 ते 1.5 लाख मुलं आहेत। ओके, मग 1 ते 1.5 लाख मुलं आहेत, ते पण महाराष्ट्रात। ओके, आणि सीईटी जेईचं जे आहे NTA म्हणूया आपण, ते 6 दिवस घेत आहेत एक्झाम कंडक्ट करायला। 1,00,000-1.5 लाख मुलांसाठी 6 दिवस। आपण हे का डिस्कस करतो तुम्हाला सांगू का, की आपल्याला आता आपली एक्झाम केव्हा होणार याची डेट प्रेडिक्ट करायची आहे। आता 2 ऑप्शन आहेत आपल्याजवळ बघा, की एक तर मला सांगा नीट नंतर किंवा जेईच्या अगोदर सीईटी ठेवायची। ओके, मग आता एक दुसरा ऑप्शन जो मी बोललो होतो, म्हणजे एक ठीक आहे, जो ऑप्शन मी बोललो की समजा नीट नंतर होते एक्झाम। नीट किती तारखेला आहे? 26 तारखेला। चला 2 दिवसाचा गॅप तरी पकडूया आपण, 27-28। ओके, अजून 2 दिवसाचा गॅप पकडून चाला। 1 ऑगस्टला एक्झाम आपली सुरू झाली असं विचार करूया। कोणती एक्झाम? सीईटी। इश्यू काय माहिती आहे का, की सीईटी साठी आता जर तुम्ही ऍप्लिकेशन फॉर्म किती आले जर बघितलं, तर तो आकडा 4.5 लाखापर्यंत 5 लाखापर्यंत नक्की असतोच, लक्षात घ्या। म्हणजे आपल्याला 2 ग्रुप आहेत, PCM आणि PCB। तुम्हाला लास्ट टाइम टेबल जर आठवत असेल एप्रिल महिन्यातलं, तर 5 दिवस PCM 5 दिवस PCB ग्रुप त्यांनी ठेवले होते। 10 दिवस एक्झाम होण्यामध्ये 1 दिवस ब्रेक पकडला तर। ओके, म्हणजे आपल्या सीईटी सेलला 10 दिवस पाहिजेत। मग 1 ऑगस्टला एक्झाम सुरू केल्यानंतर 15 ऑगस्ट पर्यंत जर एक्झामच चालली म्हणूया आपण 10-12 दिवस, तर एक्झाम नंतर पुन्हा रिझल्ट। ओके, रिझल्ट नंतर लक्षात घ्या, काही जण कुठेतरी कोर्टमध्ये काहीतरी केस वगैरे पिटिशन वगैरे दाखल करतच, लक्षात घ्या। तो प्रॉब्लेम आणखीन पुन्हा ऍडमिशनची प्रोसिजर हे लांबत जात आहे। त्यामुळे मला अंदाज आहे की सीईटी जी होणार आहे ती जेईच्या अगोदरच होईल। मग आपण असं कन्सिडर करूया की जेई 18 तारखेला आहे ना, तर सांगतो 18 जुलैला ना, तर सीईटी आपण 1 जुलैला कन्सिडर करायला काय हरकत नाही आहे। बघा, हे प्रेडिक्शन आहे, काही होऊ शकतं, लक्षात घ्या। असं येऊ शकतं की 1 ऑगस्टच, चला ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात होऊ शकतंय। बरं, हे कशावर डिपेंड आहे तुम्हाला माहितीच आहे, कोविड-19वर डिपेंड आहे। आता कसं असतं माहिती आहे का, की महाराष्ट्रात नंबर ऑफ केसेस जास्त आहेत, पण तुम्ही एक जगात ऑब्झर्व केलं का, की जिथं जास्त केसेस आहेत तिथं त्या लवकर कमी पण झालेत। याचा अर्थ ही डेट डिक्लेअर झालेत ना, म्हणजे माझ्यासाठी सगळ्यांसाठी ही आनंदाचीच बातमी आहे। याचा अर्थ आपण लवकरच मुक्त होणार आहे त्रासातून, करोनाच्या म्हणून आपण। ठीक आहे, मला जास्त करून तो वर्ड घ्यायचाच नाही आहे, लक्षात घ्या, व्हिडिओत समजून घ्या तुम्ही। आता कसं आहे बघा, की ठीक आहे, वर्स्ट कंडिशन मध्ये नंतर झाली एक्झाम। ओके, आणि त्यानुसार आपण टाइम टेबल आपण ठीक आहे, आपण आता असं कन्सिडर करूया की एक्झाम होणार आहे ऑगस्टमध्येच, आणि जर अगोदर झाली तर मग तो धक्का बसेला आपल्याला। त्याच्यापेक्षा बेस्ट वे असं कन्सिडर करूया 1 जुलैला एक्झाम, 1 ते 10 जुलै। मग तुमच्या डोक्यात आलेलं आहे, सगळ्यांना आयडिया आलेली आहे। आता आपण काय करूया लक्षात घ्या, बघा की उद्याच्या सकाळच्या स्ट्रॅटेजीमध्ये ऍक्च्युली मी हा व्हिडिओ उद्याच तयार करणार होतो, समजून घ्या। पण बऱ्याच मुलांचे व्हॉट्सअपला मेसेज आलेत, लक्षात घ्या, आणि ते म्हणले सर लवकर तुमचं प्रेडिक्शन सांगा। 1-2 मी रिप्लाय पण केला की उद्या करतो, पण नाही, मी म्हटलं आत्ताच व्हिडिओ तयार करूया आणि लगेच एडिट करून अपलोड करूया। मग तुम्ही समजून चाला की 1 जुलै ओके ते 10 जुलैच्या दरम्यान आपली एक्झाम कंडक्ट होणार। मग आता मला सांगा, आज आहे 5 तारीख, ओके, 5 मे ते 5 जून, 5 जून ते 5 जुलै, 60 दिवस, 60 मधले काही दिवस जाऊ देत, आपण पकडूया आपण 50 डेज किंवा सरळ सरळ 45 डेज आपण कन्सिडर करूया आपल्याजवळ आहेत।
किती दिवस आहेत सांगा? 45 डेज. नीटवाल्यांसाठी तर फिक्स डेट आले तुमच्याकडे, लक्षात घ्या बाळांनो, तुम्हाला तर खूप वेळ आहे. मग सीईटी वाल्यांसाठी 45 डेजचं टाइम टेबल उद्याच्या स्ट्रॅटेजीमध्ये असणार आहे. आपण अगदी व्यवस्थित डिझाईन करूया की नक्की कसा अभ्यास करायचा. स्ट्रॅटेजीमध्ये उद्या सगळं मी एक्सप्लेन करेन, तेव्हा सकाळची स्ट्रॅटेजी बघायला विसरूच नका. मग तुम्ही म्हणाल की सर दिवस तर भरपूर आहे, ते एक्स्ट्रा डेज कशासाठी? एक्स्ट्रा डेज जे दिलेत ना त्यात आपली होणार आहे फायनल रिव्हिजन. आणि बघा एवढं कष्ट घेतलंय ना तुम्ही, आता इथून पुढचे दिवस महत्वाचे आहेत हे लक्षात घ्या. सगळं झालंय म्हणून निवांत बसू नका, रिव्हिजन खूप करा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, जेवढी तयारी कराल तेवढी कमी पडते, हे प्रत्येक वेळेस मी बोलत आलोय. मग चला लवकर तयारीला लागा. उद्याची स्ट्रॅटेजी मिळाल्यानंतर टाइम टेबल पण मिळेल, एक फिक्स शेड्यूल असणार आहे, त्यानुसार अभ्यासाला सुरुवात करा. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.